शहरामध्ये जवळपास 2.25 लाख सरकारी संस्था वेगवेगळ्या भागात, त्याच्यामध्ये मग साखर कारखाने आहेत, सूत गिरणी आहेत, जिल्हा बँक आहेत, नागरी बँक आहेत, पतसंस्था आहेत, मजूर संस्था आहेत, तशा हाऊसिंग सोसायटी आहे. हाऊसिंग सोसायटीची संख्या मोठी आहे. मला वाटतं अगदी डोंबिवलीचा जर विचार केला तर डोंबिवलीमध्ये 3-3.5 हजार संस्था आहे या ठिकाणी, हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी असते. कल्याणमध्ये आहे, जवळच्या बाजूला कल्याण आहे, इकडे आपल्या बाजूला ठाणे आहे, ठाण्यामध्ये 5-6 हजार संस्था आहे. म्हणजे हा सगळा जर विचार केला तर याची हाऊसिंग सोसायटीची संख्या मोठी आहे. आपण प्रत्येक जण राहतो त्या फ्लॅटमध्ये त्याची सोसायटी असते, तर त्यामुळं या संस्थांची संख्या दिवसेंदिवस वाढलेली आहे, वाढत चालली आहे. परंतु या संस्थांमध्ये आज पर्टिक्युलर तुम्ही आपण जो बोलला त्या हाऊसिंग सोसायटीच्या बाबतीमध्ये बोलणार आहे, या काही संस्था 10 सभासदांच्या असतील, काही संस्था 50 सभासदांच्या असतील, काही मोठ्या 100 सभासदांची. मोठी संस्था असेल तिला एक स्वतःचा मॅनेजर ठेवायला परवडतो, त्याचा पगार द्यायला परवडतो. परंतु एक 10 लोकांची किंवा 15 लोकांची जर संस्था असेल तर त्याचं ते बाकीचे सगळे प्रॉपर्टी टॅक्स, वॉटर टॅक्सेस, बाकी एखादा लाईट बिल, वाचकांचा पगार, हे सगळं जाऊन त्या संस्थेमध्ये पासत हे राहतं. म्हणून त्याला एखादा मॅनेजर ठेवणं हे परवडत. आज कायद्याच्या तरतुदीप्रमाणे प्रत्येक संस्थेने काही आवश्यक दप्तर ठेवणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये ते सभासदांचं रजिस्टर असलं पाहिजे, मॅनेजिंग कमिटीचं मीट बुक असलं पाहिजे, जनरल बॉडीचं मीट बुक असलं पाहिजे, त्या संस्थेचे सभासद आहे त्यांचा येणारा जो पैसा आहे म्हणजे ज्याला आपण लेजर म्हणतो, तसं पर्सनल लेजर असलं पाहिजे, कॅश बुक असलं पाहिजे. तर ह्या ज्या काही आवश्यक बाबी आहेत त्याच्यामधल्या त्या प्रत्येक संस्थेने ठेवल्या पाहिजे. वर्षाला एक जनरल बॉडी 20 सप्टेंबरच्या प्रत्येक संस्थेने घेतलीच पाहिजे. मॅनेजिंग कमिटीने किमान महिन्यातून एकदा त्याची मीटिंग घेतली पाहिजे. आणि जे सभासदांकडचं येणं असतं, काही ठिकाणी मंथली असेल, काही ठिकाणी क्वार्टरली असेल, काही ठिकाणी 6 मंथली असेल, त्याला ते बिल तयार करून देणं, ते पैसे वसूल करणं आणि आलेल्या पैशाचा हिशोब पुन्हा आपल्या संस्थेच्या दप्तरामध्ये ठेवणं हे प्रत्येक संस्थेसाठी आवश्यक गोष्ट आहे. होतं काय की ज्या छोट्या संस्था असतात त्याच्यात कोण करत आहे काम, साधारणपणे चेअरमन सेक्रेटरीच करतात. बऱ्याच वेळेला हे चेअरमन सेक्रेटरी हे काही पगारी नोकर नाही संस्थेचे, हे जे आहे ते ऐच्छिक काम वगैरे करतात. आपलं काम सगळं सांभाळून, आपली नोकरी सांभाळून, आपला बिझनेस सांभाळून हे काम आपल्याला करायचं असतं संस्थेचं सुद्धा. मग हे काम करताना कदाचित तेवढा वेळ द्यायला काही वेळेला मिळत नाही. काही वेळेला तो जर एखाद्या फॅक्टरीमध्ये कामाला असेल तर शिफ्ट वाईज त्याला जायला लागतं. मग कधी नाईट शिफ्ट असते, कधी आफ्टरनून शिफ्ट असते, आणि या सगळ्यात मग तो या कामालाही काही वेळ देऊ शकत नाही. मग अशा ज्या छोट्या संस्था आहेत ज्यांना त्याच्या उत्पन्नामध्ये एखादा पगारी लोकर ठेवणंही परवडत नाही आणि ते स्वतःही ती कामं ती त्या वेळेत करू शकत नाही, अशा वेळेला त्याला मदत करण्यासाठी म्हणून आपल्याला या ठिकाणी मदत म्हणजे आपण पैसे घेऊ. कारण सरकारी संस्था याचा साधार तत्वाप्रमाणे ही आर्थिक तत्वावरती नोंदणी झाली असते. संस्थेची नोंदणी आर्थिक तत्वावर असते आणि तिला पैसा कमवणे किंवा नफा कमवणे हे प्रत्येक संस्थेचं जसं काम असेल त्या तत्वाप्रमाणे, सरकारच्या तत्वाप्रमाणे हे प्रत्येक संस्थेचं काम आहे. मग या कामासाठी आपल्याला काही करता येईल का? अशा प्रकारच्या एक काही ज्या संस्था सरकारी संस्था आहेत अशा ती स्थापना काळात काही त्यावेळेला केली होती. साधारण 2000-2004 आसपास वगैरे तशा प्रकारचे वेगवेगळे बायलॉज वगैरे सुद्धा तयार केले होते आणि अशा प्रकारच्या संस्था सुद्धा त्यावेळेला संस्थांना त्याचं जे रेकॉर्ड आहे रेकॉर्ड ठेवून देण्यासाठी सुद्धा त्यावेळेला नोंदणी झाली आहे. या ज्या संस्था आहेत या संस्थेमध्ये किमान त्यावेळेला असं होतं की किमान 15 सभासद आणि याचं भांडवल 5000 रुपये किमान त्याच्यामध्ये असलं पाहिजे. तर यातून या संस्थेनं काय करायचं तर या सेवा ज्या आहेत या सेवा या हाऊसिंग सोसायट्यांना पुरवायच्या किंवा इतर संस्था असतील. काही वेळेला छोट्या पतसंस्था असतात त्यांच्याकडे पगारी नोकर नसतात, त्या ठिकाणी सुद्धा ते काही वेळेला अशा सेवा ते घेऊ शकतात. किंवा काही मजूर सहकारी संस्था असेल ते घ्यावं, पण त्याच्याकडे त्यांचे काही साधारण मागणी असते त्यामुळे तिकडे आपल्याला जास्त काही कारण नाही. मला वाटतं आपण हाऊसिंग सेक्टरचा जरी विचार केला तर हाऊसिंग सेक्टरचा सुद्धा सध्या भरपूर स्कोप आहे. कारण नवीन नवीन संस्था होतात त्यांना रेकॉर्ड कसा ठेवावे हे माहीत नसते. कारण दर पूर्वी 3 वर्षाला व्हायच्या आता 5 वर्षाला निवडणुका होतात. निवडणुका होऊन नवीन कमिटी त्या ठिकाणी अस्तित्वात येते. कमिटी ज्या वेळेला अस्तित्वात येते त्यावेळेला चेअरमन सेक्रेटरी हे काही ते संस्थेच्या
उपक्री किंवा कायदा कानून याचा काय अभ्यास केलेला नसतो, त्याला त्यांनी पाशी माहिती नसते, रेकॉर्ड कसं ठेवावं हे माहिती नसतं. आणि मग एकदा ते मागे पडत गेलं आणि एकदा ते दोन तीन वर्ष जर मागे पडलं तर मग त्याला पुन्हा नंतर वाटतं असं येत बसतो, पुन्हा पुढे कंप्लीट करत बसतो आणि मग त्या संस्था आधी डिफॉल्ट म्हणून बंद करतात बऱ्याच वेळा. तर या त्या संस्थांनाही त्याचा फायदा व्हावा आणि आपल्यालाही त्यातून दोन पैसे मिळाले या उद्देशाने प्रभूंनी ही योजना मांडली की आपण अशा प्रकारच्या ह्या अकाउंट्स लिहिण्यासाठी अशा प्रकारच्या जर संस्था जर नोंदणी केल्या या संस्थेच्या मार्फत आपण त्यांना काम करू, कारण त्यांचा बराचसा संपर्क आहे, मोठ्या प्रमाणावरती त्यांचा संस्थाचा संपर्क आलेला आहे, त्यांच्या असोसिएशनच्या माध्यमातून बरेचसे सभासद त्यांचे या ठिकाणी झालेले आहेत. तेव्हा त्या माध्यमातून कारण तुम्ही असे मी सांगितलं वैयक्तिकरित्या जर गेल्या मला अकाउंट दिल्यास काम त्या मदत करून देईलच असं नाही, पण तुम्ही संस्थेच्या माध्यमातून असोसिएशनच्या माध्यमातून जर गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला हमखास काम त्या ठिकाणी मिळू शकतो. आणि मग म्हणून त्याच्यासाठी या प्रकारच्या संस्था या ठिकाणी आपण नोंदवूया यासाठी आजची सभा आयोजित करण्यामागचा उद्देश हा आहे की यामध्ये जर आपण असाल आणखी आपल्यावरती काही गरजू लोक या ठिकाणी असतील की ज्यांना खरोखर काय हरकत नाही यामध्ये जॉईन व्हायचं असेल, कारण याच्यामध्ये कोणताही फायदा प्रभूंना करून घ्यायचा नाही किंवा मला करून घ्यायचा नाही आहे किंवा आम्हाला काही तुझा याच्यामध्ये, परंतु या माध्यमातून जर तुम्हाला काही मदत होणार असेल तर ती करण्याचा एक प्रामाणिक उद्देश याच्यामध्ये आहे. मग यासाठी लागणार काय तर आपल्याला साधारणपणे किमान 15 सदस्य या संस्थेमध्ये लागतात किमान. नाहीतर मी त्याला सांगितलं की साधारणपणे आपण प्रत्येक संस्थेमध्ये 20 सभासद ठेवू, जास्त पण नको, त्याला बोलणार नको, आपण 20-20 सभासदांची एक एक संस्था या ठिकाणी नोंदणी करून जेवढे लोक येतील त्याच्या प्रमाणामध्ये त्या संस्था वाढत आहेत. पण हा संस्था आधी 20 लोक आले आणि 20 लोकांची एक संस्था आपण त्या ठिकाणी स्थापन केली, तर ही संस्था नोंदणी झाल्यानंतर या संस्थेच्या माध्यमातून आपण हाऊसिंग सोसायटीला अप्रोच होतो की आमच्याकडे अशा प्रकारचे, कारण तुम्हालाही कदाचित तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना हे हाऊसिंग सोसायटीचा रेकॉर्ड कसं ठेवतात काय ठेवलं पाहिजे याचं माहिती नसेल, त्यामुळं त्याचं प्रशिक्षण सुद्धा देण्याची व्यवस्था या असोसिएशनच्या मार्फत केली जाणार आहे की काय रेकॉर्ड किमान रेकॉर्ड कुठलं ठेवलं पाहिजे संस्थेने प्रत्येक संस्थेने आणि ते रेकॉर्ड लिहायचं कसं जसं ठेवायचं काय हे माहिती असलं तर लेजर आहे पण लेजर मध्ये नेमकी एंट्री कशी घ्यायची ही सुद्धा माहिती आपल्याला असली पाहिजे. मिनिट्स बुक आहे, मिनिट बुक मध्ये मिनिट कशी लिहायची याचं एक तंत्र आहे त्याच्यामध्ये. प्रश्न विचारलं बाजूला लिहून ठेवा आणि जे जे काय प्रश्न असतील ते आपण प्रश्नोत्तर करू, कारण प्रश्नोत्तराशिवाय किंवा तुमच्या काही शंका ज्या आहेत त्याचं सगळं निरसन केल्याशिवाय आपल्याला कुठे जाता येणार नाही. मी फक्त थोडी आउटलाईनची कल्पना फक्त तुम्हाला देतो की आपलं काय करायचं आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणून आपल्याला या ज्या सेवा संस्था करायच्या ते साधारणपणे 20-20 लोकांच्या करायच्या, 20 संस्थेचे सभासद कमीत कमी 10 असते बरोबर, 10 वरती किती होऊ शकतात त्या त्या संस्थेचे 100 सभासद सुद्धा होऊ शकतात, त्याला बंधन नाही, 1000 होऊ शकतात त्याला बंधन नाही, परंतु आपल्या कामकाजाच्या सोयीच्या दृष्टीने आपण साधारण 20-25 सभासद जास्तीत जास्त जुन्या एका संस्थेमध्ये ठेवावे म्हणजे त्याच्यावर नियंत्रण किंवा त्यांना मिळणार काम त्याच्यावरची थोडीशी देखरेख राहील आणि दोन पैसे चांगल्या पद्धतीने त्या सभासदांना त्या ठिकाणी मिळाले पाहिजे हा त्या मागचा खरा उद्देश आहे. मग ही संस्था स्थापन करायला काय करायला लागणार आहे आपल्याला, तर संस्था स्थापन करताना आधी आपल्याला त्याचं एक नाव राखून ठेवावं लागतं. या ठिकाणी जे प्रोफेसरचा ऑफिस आहे कॉलेजमध्ये त्या ठिकाणी आपल्याला अर्ज करायला लागेल. अर्ज करताना आपल्याला एक सुरुवातीचं आपल्याकडे एक जिल्हा सहकारी बोर्ड आहे, जिल्हा सहकारी बोर्डाकडे सर्व प्रकारचे फॉर्म्स अवेलेबल असतात. आणि कसा अर्ज अर्जाचा नमुना त्यानंतर पहिली सभा आपल्याला घ्यायला लागते जे प्रवर्तक असतात आपण त्यांना मेंबर्स जे असतात त्यांना आधी प्रवर्तक म्हणतो जे संस्था स्थापन करण्यासाठी एकत्र येतात 11 लोक 10 15 लोक येतील ते प्रवर्तक. या प्रवर्तकाची एक पहिली सभा आपल्याला घ्यावी लागते. या पहिल्या सभेमध्ये काय ठरेल संस्थेचं नाव काय हे ठरेल, त्याचा चीफ प्रमोटर कोण आहे मुख्य प्रवर्तक जेव्हा होतो मुख्य प्रवर्तकाची निवड आपल्याला त्या ठिकाणी करायला लागते. त्या संस्था नोंदणी होईपर्यंत एक कोणतरी प्रमुख त्या ठिकाणी निवडायचा तो प्रवर्तक त्याचा चीफ प्रमोटर मुख्य प्रवर्तक. त्या मुख्य प्रवर्तक कोण राहील त्या संस्थेचा, त्यानंतर त्या संस्थेचे उद्दिष्ट काय राहतील
उद्दिष्ट उद्दिष्टासाठी संस्था आपल्याला स्थापन करायची आहे. ते उद्दिष्ट आपल्याला निश्चित करावं लागते. संस्थेची तीन नाव निश्चित कारण कदाचित आपण जे नाव निवडून त्या नावाची कदाचित पूर्वी दुसरी एखादी संस्था असू शकते. म्हणून आपल्याला पर्यायी तीन नाव द्यायला लागतात. तीन नावापैकी आपल्याला जे नाव उपलब्ध असेल ते नाव आपल्याला त्या संस्थेला त्या ठिकाणी मिळू शकते. त्यानंतर आपल्या बँकेची व्यवहार फोन करेल वगैरे वगैरे हे सगळे जे आहेत अशा प्रकारचे चार पाच ठराव त्या ठिकाणी आपल्याला करायला लागतात. आपल्याला एक तात्पुरती जागा त्या संस्थेसाठी ऑफिस साठी करायला सध्या तात्पुरता आपण बघितले घराचा सुद्धा पत्ता आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. एक तात्पुरता एक करार करून एक त्या सभासदाशी त्या संस्थेचं जे ऑफिस आहे कार्यालय कुठलं आहे त्याचा पत्ता आपल्याला एक निश्चित करायला लागतो. हे सगळं केलं की आपण एक तीन वर्षाची योजना तयार करायला लागते. तीन वर्षामध्ये आमची सभासद संख्या कशी राहील, आमचं भाग भांडवल कसं राहील, आमचं उत्पन्न कसं वाढत जाईल, आम्ही कामं जे मिळवू त्यातून आमचं हे उत्पन्न, आमच्या संस्थेचे खर्च कसे राहतील आणि संस्थेला नफा कसा राहील. मी सांगितलं की आर्थिक तत्वावर चालणारी संस्था आहे त्यामुळे नफा असलाच पाहिजे. म्हणून आपण या संस्थेमध्ये आमचा आपली जी तीन वर्षाची योजना आपण तयार करू त्या योजनेमध्ये आपलं उत्पन्न आणि खर्च त्यामध्ये आणि मग राहणारा नफा अशा प्रकारची तीन वर्षाची योजना त्या ठिकाणी आपल्याला तयार करायला लागते. ती आपल्याला त्यासोबत त्या प्रकरणासोबत जोडायला लागते. त्यानंतर आपल्याला निबंधकाच्या मार्फत एक नाव राखून ठेवण्याची परवानगी आणि बँकेमध्ये खातं उघडण्याची परवानगी दिली जाते. आपल्याला किमान प्रत्येकाला 500 रुपयाचं भाग त्या ठिकाणी त्या संस्थेमध्ये टाकायला लागते. आपलं भाग भांडवल कमीत कमी 5,000 असलं पाहिजे. 5,000 असलं पाहिजे त्याच्यासाठी आपण 5,000 पेक्षा जास्त रक्कम आपल्याला जमवायची असेल किंवा 500 रुपये तरी आपल्याला त्या ठिकाणी भाग भांडवल म्हणून जमवायला लागते. ते भाग भांडवल आपलं बँकेत जमा होईल त्या ठिकाणी त्याचा आपल्याला बँकेचा दाखला त्या ठिकाणी घ्यायला लागतो. आणि मग आपल्याला ते 3 महिन्याच्या आत जे आहे ते आपलं नोंदणी प्रकरण हे त्या संबंधित आपल्याला दाखल करायचं. मग त्याचा काय लागेल त्याचा सुद्धा एक सेट आपल्याला त्या ठिकाणी जिल्हा सरकारी बोर्डामध्ये मिळतो. त्या नोंदणीचा सुद्धा नोंदणीमध्ये काय राहील तर एक 4A फॉर्म असतो. ए फॉर्म म्हणजे काय नसतं त्याच्यामध्ये सभासदाची माहिती असते. सभासदाचं नाव काय त्याचा मतदान काय त्याचं वय काय त्याचं भाग भांडवल किती त्याची एंट्रन्स फी किती. एंट्रन्स फी साधारण 100 रुपये आपण ठेवतो. एंट्रन्स फी भाग भांडवल 500 ते 600 रुपये जमा अशा प्रकारचा तो एक ए फॉर्म येतो. दुसरा जो येईल त्याच्यामध्ये आपल्याला मी सांगितलं की 3 वर्षाची योजना जी आपण नोंदलेली असते तिकडे पण जोडतो. बँकेमध्ये जे आपलं अकाउंट ओपन केलेलं असतं तिथे एक बँक बॅलन्स सर्टिफिकेट जे असतं ते आपल्याला त्या ठिकाणी जोडायला लागेल. या ठिकाणी आपण त्याच भागातले रहिवासी असले पाहिजे. जे आता समजा तुम्ही डोंबिवली संस्था करता तर शक्यतो डोंबिवली आपण कार्यक्षेत्र निवडू. संस्थेचं कार्यक्षेत्र काय आहे तर कार्यक्षेत्र आपलं डोंबिवली म्हणा किंवा तुम्ही कल्याण तालुका म्हणा तुम्हाला जे काय साधारणपणे त्यापर्यंत आपण घ्यावं डोंबिवली एरियापर्यंत घ्यावं. आपले जर सगळे सभासद डोंबिवलीचे असतील तर आपल्या डोंबिवली पुरतं कार्यक्षेत्र पुरेस होतो. पण त्या डोंबिवलीच्या कार्यक्षेत्रातले आपले सभासद जे असतील त्याचे पुरावे लागतील काय आपल्याला ज्या ठिकाणी रेशन कार्ड असेल किंवा आपलं ज्याच्यावर ती इलेक्ट्रिसिटी असेल त्याच्यावरून आपला पत्ता हा त्या ठिकाणचा आहे सिद्ध करत तर तुम्ही त्या कार्यक्षेत्रातले रहिवासी आहात तर कायद्यामध्ये स्थित तरतूद आहे की कमीत कमी 10 सभासद हे वेगवेगळ्या कुटुंबातले असावे. आणि एक भाग आहे की सुरुवातीचे जे आपले प्रवर्तक असतील ना ते 10 प्रवर्तक जे आहेत हे वेगवेगळ्या कुटुंबातले असले पाहिजे. मी म्हटले की माझ्या घरातले सगळे घेतो माझी बायको माझे मुलं माझ्या सुना मी करून जर ते करतो तर तसं करता येणार नंतर त्यांना आपल्याला सभासद करता येईल. तर सुरुवातीला जे प्रवर्तक आहेत ते वेगवेगळ्या कुटुंबातले 10 लोक असले पाहिजे आणि ते त्या भागात जे रहिवासी असले पाहिजे कायद्याची तरतूद त्या ठिकाणी आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला एक नोंदणीचं प्रकरण तयार करावं लागेल. एक चलन त्याचं जे आहे त्याची ती मला वाटतं बघायला लागेल 1,000 ते 500 रुपये असेल जास्त नसेल 500 रुपये असेल मला वाटतं 500 रुपये चलन मी आपल्याला ते गव्हर्नमेंटच्या ट्रेझरीमध्ये आपल्याला ते भरायला लागतं स्टेट बँकेमध्ये वगैरे आपण ते भरतो. अशा प्रकारे हे जी सगळी कागदपत्र जी आहेत ती जमा करून आपल्याला त्या नोंदणी प्रकरणासोबत जमा केल्यानंतर त्या संस्थेची नोंदणी त्या ठिकाणी सेवा सहकारी संस्था या प्रकारामध्ये त्याच्यामध्ये जे आहे सेवा सहकारी संस्था कारण आपण इथं सेवा पुरवणार आहोत म्हणून ती सेवा सहकारी संस्था म्हणून त्याची नोंदणी त्या ठिकाणी केली जाईल आणि त्याला
उपवर्गीकरणयुक्त संस्था अशा प्रकारचे ते ही अशा प्रकारे संस्था नोंदल्यानंतर आपली मग 3 महिन्यात आपली पहिली मीटिंग आपल्याला घ्यायला लागेल. चीफ पॉईंटवरती बोलवतील आणि मग त्याच्यामध्ये आपली तात्पुरती हंगामी समिती नेमल्या जाईल. आता कायद्यामध्ये थोडासा बदल झाला असल्यामुळे आपली किमान समिती 11 सभासदांची. 11 मध्ये पुन्हा त्यामध्ये 5 जागा राखीव आहेत. ह्या ज्या 5 जागा राखीव आहेत त्याच्यामध्ये 2 महिलांसाठी राखीव आहे. एक जी आहे एससी एसटी साठी राखीव आहे, एक ओबीसी साठी राखीव आहे आणि एक एनटीजीएनटी अदर बॅकवर्ड क्लास त्याच्या सॉरी स्पेशल बॅकवर्ड क्लास याच्यासाठी एक राखीव. अशा या 5 राखीव जागा आणि 6 जनरल अशी 11 लोकांची समिती. याच्याशिवाय 2 एक्सपर्ट आहेत आपण घेऊ शकतो. त्यानंतर म्हटलं 2 एक्सपर्ट आहेत सुद्धा आपल्याला या संस्थेमध्ये कमिटीवरती या 11 व्यतिरिक्त घेता येतं. आणि मग या 11 समितीची निवड जी आहे ती आपण आता 3 महिन्याला आपण ती करतो. पहिली जनरल बॉडी आपण देतो, पहिली सर्वसाधारण सभा. त्या पहिल्या सर्वसाधारण सभेचं जे कामकाज चालतं त्यामध्ये मग आपली हंगामी कमिटी नेमणे, बँकेचे अकाउंट ऑपरेट करायचे त्याचे अधिकार देणे, माजी चेअरमन आणि सेक्रेटरी चेअरमन आणि जनरल ते कोण 2 व्यक्ती असतील 3 व्यक्ती असतील त्यांना आम्ही बँकेत आमचा अकाउंट चालण्याचे अधिकार आपण देऊ. अशा प्रकारे ही जी संस्था नोंदणी झाली आपल्याला काही प्रकारचे रेकॉर्ड ठेवावं लागणार आहे. ते सांगितलं जसं जनरल मिनिस्टर कोण द्यावं लागेल, मॅनेजिंग कमिटीचं नेटबुक ठेवावं लागेल, नंतर कॅशबुक ठेवावं लागेल, पर्सनल लेजर ठेवावं लागेल. या ज्या सगळ्या आवश्यक ज्या नोंदवाय आहेत त्या आपण हळूहळू त्याच्यामध्ये त्या एक एक जसं आवश्यक पडेल त्याच्याप्रमाणे आपण त्या ठेवायचो. एकदा ही संस्था नोंदणी झाली की साधारणपणे असोसिएशनच्या मार्फत जे आहे या ठिकाणी या ठिकाणच्या संस्थांना संपर्क करण्यात येईल की आमच्याकडे अशा प्रकारची संस्था आहे जी तुमचं अकाउंट या ठिकाणी लिहून देईल. मग मी सांगितलं की त्याच्यासाठी आधी तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाईल. प्रशिक्षणाची व्यवस्था आहे, प्रमोशन करणार आहे, प्रशिक्षण दिलं जाईल की अकाउंट कशा प्रकारे लिहायचं आहे किंवा संस्थेचे जे रेकॉर्ड आहे नुसतं अकाउंट नाही. मी सांगितलं सर मॅनेजमेंटचं नेट बुक असेल, जनरल पार्ट वडीचं मिनिट बुक असेल, बाकीचे त्याची जी नोंदवाया असतात प्रॉपर्टी रजिस्टर असेल त्यांचं, त्याच्यामध्ये डेट स्टॉकचं रजिस्टर असेल, हे सगळे जे काही नोंदवाया आहेत आणि हाऊसिंग सोसायटीचे जे बायलॉज आहेत त्या बायलॉजमध्ये रजिस्टरची सुद्धा लिस्ट दिलेली आहे. कुठल्या कुठल्या प्रकारचे रजिस्टर त्या संस्थेने ठेवले पाहिजे त्याची सुद्धा यादी दिलेली आहे. आणि आजकाल हाऊसिंग फेडरेशनकडे तुम्हाला रेडीमेड रजिस्टर सुद्धा त्या ठिकाणी मिळतात. ते आपण आणून त्यामध्ये त्या नोंदी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायला लागतो. या प्रकारचं प्रशिक्षण मी तुम्हाला दिल्यानंतर या असोसिएशनच्या मार्फत त्या संस्थांना कळवलं जाईल की अशा प्रकारची संस्था आमच्याकडे सेवा देणारी आहे. आणि मग त्याच्यामध्ये मी सांगितलं की काही तुम्हाला छोटी संस्था असेल, 15 लोकांची हाऊसिंग सोसायटी आहे, 15 लोकांच्या हाऊसिंग सोसायटीला रोज काही काम असत नाही, त्या ठिकाणी रोज तुम्हाला जाणार, आठवड्यातून 1 दिवस सुद्धा तुम्ही जाऊ त्याचा ते रेकॉर्ड तुम्ही घेऊ शकता. मी सांगितलं रेकॉर्ड काय द्यायचे तर त्यांची बिल तयार करणे, आलेल्या पैशाची वसुलीची नोंद घेणे. कदाचित काही संस्था तुम्हाला ते वसुलीचं पण काम देतील की तुम्ही जाऊन सभासदाकडून थोडे पैसे त्याला बिल द्या, त्याच्याकडून ते वसुली करून त्याची नोंद त्याच्यामध्ये काही चेक नी पेमेंट करतील, काही कॅश नी करतील, चेक नी आलं तरी पुन्हा ती चेक बँकेमध्ये जमा करणे हे काम आपलं राहील त्याच्यामध्ये. त्यानंतर त्याचं आठवड्यातून 1 तास 2 तास तुम्ही जर बसले तरी ते काम होतं. काही छोट्या संस्थेमध्ये असं काही फारसं आहे तर तुमचं रुटीन एकदा सुरू झालं की 1 तास 2 तासाचं काम करायचं. थोडी मोठी संस्था असेल 50-60 सभासदांची असेल तर कदाचित आठवड्यातून 2 दिवस किंवा 3 दिवस होते आपल्याला जावं लागेल. आणि मग त्या ठिकाणी मग 2-3 तास आठवड्या आपल्याला आठवड्यात 1-5-7 तास सुद्धा त्या ठिकाणी द्यायला लागतात. आणि अगदीच मोठ्या संस्था असतील त्यालाही जर आवश्यकता असेल, 100 सभासदांची संस्था आहे त्यालाही आवश्यकता असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला पूर्ण वेळ सुद्धा देता येईल. आणि मग या ठिकाणी आपल्याला त्याचे पगार सुद्धा किंवा त्याचं रेम्युनरेशन हे त्या ठिकाणी ठरवलं जातं की 15 सभासद असतील किती रेम्युनरेशन घ्यावं, 20 सभासद असतील ते किती घ्यावे, 50 असतील तर किती रेम्युनरेशन असावं, 100 असतील तर किती रेम्युनरेशन असावं. आणि मग एका सभासदाला एका संस्थेवरती काय त्याचं उत्पन्न काही पास पाहणार नाही, एका संस्थेतून तुम्हाला 1000 रुपये 2000 रुपये पण मग किमान तुम्हाला 10,000-15,000 रुपये जर तुम्हाला त्या ठिकाणी उत्पन्न किमान मिळालं पाहिजे महिन्याचं, या उद्देशाने मग तुमचा संपर्क हा साधारण
तीन संस्थांमध्ये चार संस्थांमध्ये पाच संस्थांमध्ये ते काम तुम्हाला विभागून देण्याचं सुद्धा त्या ठिकाणी केलं जातं. येणाऱ्या उत्पन्नातून येणाऱ्या उत्पन्नातून कारण शेवटी हे जे आहे या संस्थांचं कामकाज सुद्धा बघावं लागणार आहे. तर त्या ठिकाणी काही लोक असे नेमले जातील की जे या संस्थांचा हिशोब करतील म्हणजे तुम्हाला काम मिळवून देणे याच्यासाठी सुद्धा एक माणूस आहे की जो गृहनिर्माण संस्थेमध्ये जाईल त्या संस्थेशी संपर्क करेल तुम्हाला काम मिळवून आणून देईल आणि तो मग तुमचं रिकमेंडेशन देईल की हा एक्स वाय झेड जो आहे हा तुमच्या संस्थेसाठी आपल्याला त्याला सुद्धा काहीतरी रिकमेंडेशन त्या ठिकाणी द्यावा लागेल त्याचा हिस्सा सुद्धा काही त्या ठिकाणी द्यावा लागेल. एक जण जो आहे तो या सगळ्याचं मॉनिटरिंग करेल पण आपण एकच संस्था करणार नाही आपण अशा 20-20 लोकांच्या ज्या संस्था आहेत त्या आपल्याला कदाचित आपल्याला रिस्पॉन्स चांगला मिळाला आणि समजा आपल्याकडे 200-300 लोक जर या ठिकाणी आले तर आपल्या 10-15-20-25 सोसायट्या सुद्धा या ठिकाणी होऊ शकतील आणि मग या 10-15-20 सोसायट्यांचा हिशोब ठेवायला सुद्धा एक माणूस आपल्याला त्या ठिकाणी ठेवावा लागेल की त्या प्रत्येक संस्थेला काम त्याचा आलेला हिशोब आणि मग त्या हिशोबातला जो हिस्सा आहे तो मॅक्झिमम हिस्सा हा तुम्हाला मिळाला किंवा 60-70% हिस्सा हा जो प्रत्यक्ष काम करतो त्याला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे आणि बाकीचं मी सांगितलं की 10-20% जो काय भाग आहे त्यातला तो या संस्थांचा रेकॉर्ड ठेवणारा तुम्हाला काम मिळवून देणारा याला एखाद्या तो हिस्सा आपण त्या ठिकाणी द्यावा लागेल आणि मग त्यातून जास्तीत जास्त लोकांना या ठिकाणी काम मिळणे आणि उत्पन्न वाढवणे मी सांगितलं त्याला मर्यादा नाही. शेवटी कसं आहे की एक किमान आपल्याला 5,000-10,000 किमान मिळालं पाहिजे तरच आपण काम करू नाहीतर काय नुसतं तुम्हाला 1,000 रुपये जर महिन्यावर भर मिळणार असतील माझ्या तर काम करण्याला काय अर्थ नाही. तर त्यामुळं आपली गरज भागवण्यासाठी किमान 5,000-10,000-15,000 किमान 10,000 तरी प्रत्येक व्यक्तीला मिळावे हा त्या मागचा उद्देश आणि त्या दृष्टिकोनातून मग या सेवा सहकारी संस्था स्थापन करायच्या आणि या संस्थांना काम मिळवून द्यायचं आणि जेणेकरून जे गरजू लोक त्याच्यामध्ये उगाच मला सहज मिळतंय म्हणून मी येतो म्हणून आपल्याला तसं करायचं नाही. ज्याला खरोखर गरजू आहे त्याला या ठिकाणी रोख पैसे मिळवण्याची इच्छा आहे किंवा गरज आहे आणि म्हणून तो येणार आहे त्याच्यासाठी आपल्याला या संस्था या ठिकाणी करायच्या आहे. हा साधारण उद्देश ठेवून आजची ही सभा या ठिकाणी घेतलेली आहे. आपण तर ज्या अर्थी या ठिकाणी आला म्हणजे या योजनेची थोडस आपल्याला उत्सुकता आहे इच्छा आहे म्हणून आपण आला पण आपल्याबरोबर जे काय आहे की आपले परिचित असतील त्यांना सुद्धा आपण या बद्दल समजून सांगावं किंवा तुला जी इच्छा असेल तर तुम्ही हे काही कंपल्शन नाही आहे की आपली काही कंपल्शन नाही की आलाच पाहिजे किंवा काय झालं पाहिजे. जे लोक येते त्याच्यासाठी करायचं मी आधीच सांगितलं की पुन्हा त्याच्यावर 2 पैसे कमवायचे नाही किंवा मला 2 पैसे कमवायचे नाही मला इथं काही करायचं नाही. एक सामाजिक माध्यम करून त्यांनी या पुढाकार त्यांनी घेतला आहे आणि या माध्यमातूनच ते म्हटले की हे काम जर करता आलं आपण एक 5-50 लोकांना जरी त्या ठिकाणी नोकरी देऊ शकतो एक मोठं काम त्या ठिकाणी होऊ शकतं. किंवा ज्या घरात बसलेल्या महिला आहेत ज्यांना काय करायची इच्छा आहे ग्रॅज्युएट आहे बऱ्याच समाजात पोस्ट ग्रॅज्युएट आहे पण ते हाऊस वाईफ म्हणून घरातच बसले असतात दिवसभर म्हणजे काय नवरा जातो कामाला मुलं शाळेत जातात पण त्याला वेळ असतो अशा वेळेस जर समजा एक तुमच्या पावल्या वेळात त्या 2 तास संस्कृत बसल्या किंवा संध्याकाळच्या वेळेला 2 तास आपण इकडं तिकडं गप्पा मारण्यापेक्षा जर तिथं जाऊन थोडं काम केलं तर 2 पैसे त्या ठिकाणी मिळू शकतील. त्या उद्देशातून आजची याविषयी आणखी जे काही डिटेल्स आहेत त्यांनी प्रभू सांगतील असतात डिटेलची योग्य आहे एक थोडासा ढोबळ मनाने जे काय त्यातली माहिती